ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नव मिशन. नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. कोकण हे जागतिक पर्यटनाचं केंद्रबिंदू. यात अनेक जण काम करतायत, मात्र सध्या कोकणचं पर्यावरण बदलतंय, पर्यटन बदलतंय, व्याख्या बदलतीये. कोकणातलं पर्यटन म्हणजे केवळ खाद्य संस्कृती किंवा बीचेस एवढंच राहिलेलं नाहीये. मात्र कोरोनाच्या काळात पर्यावरणाच्या आणि आरोग्याच्या बदललेल्या व्याख्येमुळे त्यात शुद्ध आणि स्वच्छ परिसर सुद्धा महत्त्वाचा ठरतोय. आणि जर तुम्हाला असं पर्यटन हवं असेल तर ते फक्त आणि फक्त आपलं गोवा आणि कोकणातच तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह दरवर्षीच आपल्या वर्धापन दिनानिमित्तानं अनेक थीम राबवत असते, वेगवेगळ्या हटके उपक्रम राबवत असते, त्याला सामाजिक बांधिलकी असते. आणि आताच कोकणच्या पर्यावरणासाठी, कोकणच्या पर्यटनासाठी आपल्या वर्धापन दिनानिमित्त कोकण 7 लाईव्ह ऑक्सिजन टुरिझम ही नवी संकल्पना घेऊन आली आहे. आणि त्याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरण प्रेमी डॉक्टर जयेंद्र परुळेकर सर. आपलं मनपूर्वक स्वागत कोकण 7 लाईव्हमध्ये. सर, ऑक्सिजन टुरिझम ही संकल्पना याविषयी आपल्याला काय वाटतं? सर्वप्रथम मी तर या गोष्टीचं खरोखर तुमचं अभिनंदन करतो की एक आघाडीचा असा कोकणातला चॅनल आणि त्यांनी या वर्षीची थीम ही पर्यटन ठेवली, टुरिझम ठेवली आणि त्याला नावही फार अट्रॅक्टिव्ह दिले, ऑक्सिजन टुरिझम. त्यामुळे ऑक्सिजन प्राणवायू आहे आणि आपल्या सर्वांच्या जगण्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा प्राणवायू आहे. तसं गेले 25-27 वर्ष प्रलंबित असलेलं हे जे टुरिझम आहे याला हा ऑक्सिजन मिळेल आणि आपलं पर्यटनाला बहार येईल अशी सदिच्छा. त्यामुळे सर्वप्रथम तुमचे खरंच आभार कोकणवासियांच्या वतीने, सिंधुदुर्गवासियांच्या वतीने, की प्रतीक्षेत असलेलं, अनेक दशकं प्रतीक्षेत असलेलं जे खरं पर्यटन आहे त्याला याने उभारी मिळेल. तुम्ही या विषयात अनेक वर्ष काम केलेलं आहे स्वतः. तर एकंदरीत आता कोकणचं पर्यावरण असेल किंवा कोकणचं पर्यटन असेल, काय बदल जाणवतोय साधारण? हे निश्चितपणे आपल्याला हे मान्य करावं लागेल की समजा 96-97च्या दरम्यान हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून तत्कालीन सरकारने जाहीर केला. पण त्याच्यानंतर मग जर आपण असे 10-10 वर्षाचे टप्पे घेतले तर 97 पासून 2007, 2007 ते 2017, 2017 ते आज 2023 या सगळ्या कालावधीत पहिल्या 10 वर्षात याची कुर्मगतीने सुरुवात झाली. कारण त्यावेळेला असं होतं की ज्या चालू असलेल्या काही खानावळी होत्या त्या बंद पडत होत्या. हॉटेल जुनी अशी काही बंदच पडलेली काही, मग त्याला हळूहळू ऊर्जितावस्था आली. आणि निश्चितपणे हे आपल्याला उल्लेखनीय हे मान्य करायला लागेल की तो जो भाग आहे तारकर्ली, देवबाग किंवा त्या अनुषंगाने म्हणजे मालवण, ह्या इथे तर पर्यटन फार मोठ्या प्रमाणावर वाढलं गेल्या 12-14 वर्षात. आंबोलीला देखील पर्यटक येतात, पण ते राहत नाहीत आंबोलीत. तरी आंबोलीतल्या म्हणजे ज्याला इटिंग हाऊसेस म्हणतात, खानावळी म्हणतात किंवा स्टेईंग प्लेसेस आहेत, त्या निश्चितपणे गेल्या 15 वर्षात वाढल्या. आणि मग त्या अनुषंगाने सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वेंगुर्ला इथे देखील पर्यटन वाढते, पण गती हळू आहे, गती हळू आहे. आता काही 5 स्टार हॉटेल्स येऊ घातली ही चर्चा आपण अनेक दशकं ऐकतोय, पण ती अजून काही अवतरलेली नाहीत. मला या सगळ्या प्रकारात असं वाटतं की आपला जो भाग आहे निसर्गाच्या दृष्टीने, म्हणजे बघा पर्यावरणाच्या दृष्टीने आम्ही हे तर गेले 10-12-15 वर्ष मांडतोच आहे की हा पश्चिम घाटाचा अविभाज्य घटक भाग आहे. आणि पश्चिम घाट हा जागतिक हॉटस्पॉट म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने, एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने जो हॉटस्पॉट मानलेला आहे त्या पहिल्या 8-10 हॉटस्पॉटमधला हा भाग आहे. बरोबर. आणि ह्या पश्चिम घाटात म्हणजे अगदी त्या गुजरातच्या डांग तालुक्यापासून असा आपल्या पश्चिम किनारपट्टीवर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक 30-35-40 किलोमीटर तामिळनाडूचा भाग आणि खाली केरळ असा जाणारा जो पश्चिम घाट आहे
तो आहे जागतिक, म्हणजे तिकडचा निसर्ग हा जैवविविधतेने नटलेला आहे, बायोडायव्हर्सिटी म्हणतात. पण त्याच्यातही आपला हा कोकणाचा म्हणजे सिंधुदुर्गाचा भाग हा आणखीन हॉटस्पॉट मधला हॉटस्पॉट आहे. मग अशा हॉटस्पॉट असलेल्या प्रदेशात असे सुंदर नितळ स्वच्छ ज्यांना समुद्रकिनारे लाभलेत, तिथे आज मी तुम्हाला सांगतो एवढा भूभाग, म्हणजे आपला साधारण 5,500-6,000 किलोमीटरचा स्क्वेअर किलोमीटरचा भूभाग आहे आपल्या जिल्ह्याचा. रत्नागिरी आपलं लोकसंख्या 8.5 लाख, रत्नागिरीची 16 लाख किंवा 16.5 लाख. मग या सगळ्या पट्ट्यामध्ये जी चिंचोळी पट्टी आहे, खडा सह्याद्री आणि इथे सुंदर समुद्रकिनारे, हजारो कोटीचा पर्यटन उद्योग व्हायला पाहिजे. मग हा कधी होतो? जगात आहे का? हो, अनेक देशांमध्ये. आपल्या देशात आपण केरळचं एक मॉडेल बघतो. मग केरळमध्ये काय आहे, म्हणजे ते काय ओव्हरनाईट झालं का हे पर्यटनाची क्रांती? नाही झाली. मला अजून आठवतंय शालेय म्हणजे शाळेत असताना साधारण 1980ला मी केरळला गेलेलो. तेव्हाचा केरळ आणि आताचा केरळ जमीन आसमानाचा फरक आहे, असणारच. 40 वर्ष 43 वर्ष झाली. पण या दरम्यान केरळमध्ये जी सरकार आली त्यांनी गॉड्स ओन कंट्री हे बिरुद जे आहे केरळचं टुरिझमचं, जे गॉड्स ओन कंट्री, 36 देशांमध्ये त्यांचा टुरिझमची ऍड दिसते. प्रमोशन ही आज काळाची गरज आहे. नुसतंच पोकळ प्रमोशन नाही, तर तसं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तसं तयार केलं त्यांनी, तसं त्या पद्धतीने महिलांना बघा. मला माझा विश्वास आहे कुठल्याही क्षेत्राचा विकास हे पुरुष ज्या गतीने करतील त्याच्या 10 पट महिला करतात. कळलं? महिला शक्ती ही प्रचंड आहे. म्हणजे महिला जसं या मानवजातीला जन्म देते तसा नव्या कॉन्सेप्टला जन्म देणे, वाढवणे, रुजवणे आणि मोठं सक्षम करणे हे फक्त आईच करू शकते. हे पुरुषाचं काम नाही. म्हणजे पुरुष त्यांना मदत करतील निश्चितपणे, निर्णय घेताना सगळे पुरुषच असतात, पण महिला हे नेतील. त्यामुळे महिलांचं ट्रेनिंग, त्यांच्यापर्यंत हा पैसा कसा पोचेल, पर्कोलेट होईल, अतिशय आवश्यक आहे. तुम्ही आता जो केरळ मॉडेल मांडलात तसं जर आपल्याला कोकण मॉडेल बनवायचं असेल तर काय व्हावं असं आपल्याला वाटतं आणि त्यातून आपला रोजगार कसा वाढेल? सर्वप्रथम मला वाटतं, मी काय उगीच टीका करत नाही, पण हे जे MTDC आहे, महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, मग ठीक आहे. म्हणजे मी मगाशीच म्हटलं तारकर्लीचं एक टुरिझम मॉडेल, त्याची सुरुवात देखील मला ही जाण आहे की तिथे पहिला MTDCचाच एक छोटेखानी तो तंबू निवास, जिथे पण आम्ही जाऊन राहिलेलो, असं चालू झालं. मग त्यांनी बांधलं, मग तो MTDC रिसॉर्ट आला, त्या निमित्ताने बुकिंग व्हायला लागली आणि आज मग तिथे कदाचित 800-1000 लोकांचे वेगवेगळे छोटे मोठे गृहप्रकल्प आहेत, होमस्टे आहेत वगैरे, सगळ्या हॉटेल्स पण झाली मोठमोठी. पण तरी बाय अँड लार्ज जर MTDC म्हटलं, म्हणजे आता आपण कोकणाबद्दल बोलतोय, महाराष्ट्रातच एवढी मोठी जादू आहे, देशात आहेच. महाराष्ट्रात 1,500-2,000 हजार वर्षापूर्वीची मंदिरं आहेत आणि जगातलं सगळ्यात ओल्डेस्ट पेंटिंग महाराष्ट्रात आहे, अजंठाला. ह्याची काय व्हॅल्यू आहे आपल्याला माहितीच नाही. 5-5.5 हजार वर्षापूर्वी काढलेलं चित्र, ह्याची व्हॅल्यू आणि त्याचं काय प्रमोशन करायला पाहिजे हे आपल्याला त्या युरोपियन लोकांकडनं शिकावं लागेल. प्रमोशन कसं करायचं, ते कसं विकायचं जगाच्या बाजारात, आणि ते नुसतं विकताना बटबटीत आणि घाणेरडेपणा नाही करायचा, तर ते स्टाईलने कसं विकायचं. एकेका गोष्टीला ते, म्हणजे मी गेलो म्हणून सांगत नाही, विंडसर पॅलेस बघायला खर्च हे किती, पासची किंमत तिकिटाची 22 स्टर्लिंग पाऊंड. आता कमी आला, पण तेव्हा 103 रुपये पाऊंड होता. म्हणजे 2200-2400 रुपये देऊन माझ्याही मनात आलं 2 तासात बघणार, त्याची व्हॅल्यू 2400 आहे का? बाहेर आल्यावर आपल्याला वाटतं येस इट वॉज वर्थ. का? तर एक तर स्वच्छता आहे, नीटनेटकेपणा आहे. तिथे असलेले लोक रिटायर्ड आर्मीचे अधिकारी आहेत, रॉयल आर्मीचे. आपण असं कित्येक गोष्ट आपल्या मंदिरांसाठी, आपल्या जुने जे बुद्ध लेणी आहेत, जैनांची काही ठिकाणं आहेत, हे सगळे 2,500 हजार वर्षापूर्वीच आहे. एवढं ओल्ड थिंग्स लोकांसमोर आणि जगासमोर आणणं, म्हणजे मला याच्यात युरो आणि डॉलर्स दिसतात. नक्कीच तेच सिंधुदुर्गात होऊ शकतं. म्हणजे मी असं म्हणत नाही की टुरिझम हा फक्त अतिश्रीमंत परदेशी लोकांसाठी असावा का, नाही, सर्वांसाठी असावा.
पण सरतेशेवटी आपण जे पर्यटन म्हणतोय, तुम्ही जे मस्त नाव दिलंय ऑक्सिजन टुरिझम, मग हे प्राणवायू पर्यटन याची पोचपावती काय आहे? तर इथली अर्थव्यवस्था वाढणे, इकॉनॉमी, त्याचा इकॉनॉमीवर इम्पॅक्ट होणं महत्वाचं. बरोबर. की प्रति माणूस जेव्हा या जिल्ह्यात येतो, समजा आज 15 लाख टुरिस्ट प्रतिवर्षी येत असतील, 18 लाख येत असतील, शेजारच्या गोवा देखील भूभाग एवढाच आहे, हो. लोकसंख्या 18 लाख आहे, आपल्या दुप्पट 2.25 पट आहे. 80 लाख पर्यटक येतात. 80 लाख म्हणजे व्हॉल्यूम बघा ना किती पट आहे. पण ठीक आहे, मग गोव्यात तेवढी 5 स्टार आहेत, तेवढी 3 स्टार आहेत, आज 2 एअरपोर्ट आहेत, मोठमोठाले रस्ते आहेत आणि खड्डे मुक्त रस्ते आहेत. बघताना काय दिसतं आपलं, समजा या पर्यटनाचा आपला इस्पिकचा एक्का किंवा कार्ड काय आहे, तर समुद्र किनारे आहेत. आपण नेहमी म्हणतो 120 किलोमीटरचा स्वच्छ, सुंदर, मनोहारी समुद्र किनारा आपल्याला लाभलाय, बरोबर आहे. पण या हायवे पासून समुद्र किनाऱ्याला जायचे जे रस्ते आहेत ते कसे आहेत? ते आहेत का असे चौपदरी की बाबा त्या हायवेवर निघालं की माणूस मोजक्या 20-22 मिनिटात, 15 मिनिटात तिथे पोचेल बीचवर आणि पुन्हा हायवेला येईल? म्हणजे हायवेवरून ड्राईव्ह करत गोव्याला निघालेला माणूस जर गाडीत असा विषय झाला की आपण जाऊन बघून येऊया का तो देवगडचा बीच, बघून येऊया का मालवण तालुक्यातला बीच, बघून येऊया का वेंगुर्ल्यातला, तर चल जाऊया, काय नाही फार. ते आता तर गुगल रोडमॅप सगळं दिशा दाखवतं की 1.5-2 तासात पुन्हा बॅक टू हायवे, पुन्हा आपण गोव्याच्या दिशे. असा खूप पर्यटनाचा माध्यम आहे. त्यामुळे पर्यटनासाठी इन्फ्रास्ट्रक्चर, एअरपोर्ट्स, चांगले रस्ते आणि चांगली वाहन व्यवस्था हे महत्वाचं. नक्कीच सर, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या बाबींकडे आता खरं तर सरकारनं गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. पण आता कॉर्पोरेट सेक्टर असं आहे की या वर्गाला आता शांत, स्वच्छ पर्यटन या सगळ्याची गरज आहे आणि त्यासाठी ते कितीही पैसे मोजण्याची त्यांची तयारी असते. मात्र या सगळ्यात कोकणवासियांची काय भूमिका असायला हवी असं आपल्याला वाटतं? बघा, म्हणजे तुम्ही प्रश्न तुमचा कॉर्पोरेट आणि एक मोठा श्रीमंत वर्ग या निगडीत मान्य करतो. पण सर्वप्रथम पर्यटनाला तिकडचं जे लोक असतात, म्हणजे त्या भूभागातली, त्यांचं ट्रेनिंग महत्वाचं आहे. जर प्रत्येकाला वाटलं की आपल्या गावात समजा हे 2 होमस्टे आलेले आहेत किंवा 1 हॉटेल आलंय ते त्याचं आहे आणि त्याला फायदा मिळणार, तरी तुमची फक्त तेवढीच कुपमंडूक वृत्ती झाली. गावात पर्यटक यायला लागले, जास्त प्रमाणात यायला लागले, तर त्या हॉटेलमध्ये राहतील, त्याच्याकडे खातील, पण कधीतरी बाहेर येऊन भजी खाणार, कधीतरी बटाटेवडा खाणार, कधीतरी तुम्ही नाविन्यपूर्ण काही डिशेस ठेवल्या त्या खाणार. तुमचं घर रस्त्या नजीक असेल आणि तिथे जर तुम्ही काही आपल्या पारंपरिक ज्या खानपानाच्या गोष्टी आहेत, ती भरलेली मिरची असेल, त्या कुरडया असतील, त्याचा सेल होणार. म्हणजे त्या गावाच्या इकॉनॉमीला निश्चित फरक पडणार. तिथे येणाऱ्या पर्यटकांना गावामध्ये एखादी गुहा आहे, एखादं तळ आहे, एखादी काहीतरी डुंबण्यासाठी कोंड आहे, एखाद्या ठिकाणी देवराई आहे. आता ही माहिती देणारा जर 2-4 युवक तयार झाले गाईड, त्यांना 200-500 रुपये दिवसाला मिळू शकतात. पर्यटन अनेक अंगाने बहरत जातं. म्हणजे एक 5 स्टार हॉटेल आलं आणि 200 रूमचं हॉटेल आहे, तिथे स्टाफ असेल 400 किंवा 600चा, त्यांना डायरेक्टली पेमेंट मिळते किंवा त्यांचा, पण त्याच्यावर आजूबाजूच्या 10,000, 20,000, 25,000 लोकसंख्येवर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडतो असं म्हटलं जातं. कसा? तर तिकडे येणारे लोक काय फक्त तिथेच राहतात आणि तिथेच खातात असं नाही, त्यांना फिरायचं असतं, त्यांना कुठे जायचं असतं. मग 5 स्टार मध्ये राहणारे लोक बाहेर जाऊन जेवतात, चमचमीत मिळतं आणि चांगलं असतं, हायजेनिक असतं. आज असं आहे की हे जे शहरीकरण आहे, ह्या शहरीकरणाचं आपण शहरीकरण म्हणतो, तर दुसरा एक शब्द आहे बकालीकरण. म्हणजे एकाच भागात प्रचंड लोकसंख्या वाढत जाणे, त्या अनुषंगाने त्याचे सगळे प्रॉब्लेम्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेस, ताण तणाव एवढा आहे की आता तो जीवघेणा ठरतोय. लोकांना हृदयाचे आजार 30शीत दिसायला लागले, डायबिटीस 40शीत किंवा 30शीत दिसायला लागले, अनेक आजार दिसायला लागले आणि
आता तर अशी दुर्दैवानी परिस्थिती आहे की भारत हे जसं डायबिटीसची राजकीय जागतिक राजधानी आहे, वर्ल्ड कॅपिटल ऑफ डायबिटीस, ओके, हो. तसंच आता ती डिप्रेशन म्हणजे तणाव नुसता तणाव नाही, नैराश्य या रोगाची, या आजाराची जागतिक राजधानी आहे. बरोबर. सुसाईडचं प्रमाण फक्त कोरोनाच नव्हे, अगदी कोरोनाच्या अगोदर 2019 पासूनच हे सुरुवात झालेली, कोरोनाने आणि त्याची वृद्धी झाली. आज होणारे सुसाईड्स हे प्रचंड प्रमाणात वाढत आहेत. एक कारण बेरोजगारी असेल, एक कारण महागाई असेल, पण वैफल्य आणि हे जे फ्रस्ट्रेशन आहे, तर याच्यातून मार्ग असा आहे की अशा नैसर्गिक नॅचरल ब्युटिफुल प्लेसेसला येणे, तिथे राहायची व्यवस्था असणे, तिथे पुन्हा गर्दी होऊन तोच गोंधळ नसावा, अशी अनेक ठिकाणं निर्माण करू शकतो. ती समुद्रकिनारी होतील आणि जास्त करून ती सह्याद्री पट्ट्यात होतील. हा जो अजूनही पर्यटनाच्या प्रतीक्षेत असलेला सह्याद्रीचा पट्टा आहे, दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, इथल्या सह्याद्री पट्ट्यातली जी गावं आहेत, निसर्ग सुंदर आहेत, त्यांचं सौंदर्य वेगळं आहे. आणि एक लक्षात घ्या, आपण सर्वच म्हणजे मानव प्रजात ही जंगलातून, दे हॅव कम फ्रॉम फॉरेस्ट. आफ्रिकेतल्या जंगलात पहिल्या मानवाची सुरुवात झाली एक 15 लाख 18 लाख वर्षापूर्वी. त्यामुळे कुठेतरी जंगलाचं कनेक्शन आहे आपलं. बरोबर. पहाटेच्या वेळेला, सकाळच्या वेळेला, दुपारच्या वेळेला, कुठल्याही वेळेला तुम्ही जंगलात, घनदाट जंगलात गेल्यावर वाघ दिसणार नाही, गवारेडा दिसेल याची गॅरंटी नाही, कुठलंही मोठं असं वाईल्ड लाईफ ॲनिमल दिसेल असं, पण ते चहकणारे पक्षी, तो जंगलाचा वास, हा आपल्याला कदाचित तो कमी जाणवतो कारण आपण वारंवार कुठे कुठे जात असतो. शहरातल्या माणसासाठी तो रिफ्रेशिंग आहे. ती मेमरी आता आपल्या सावंतवाडीत नरेंद्र डोंगराची जी सहल आहे, ते वन खातं, म्युन्सिपाल्टी या सगळ्यांच्या याने ते ट्रेल तयार करण्यात आले पाहिजे. ट्रेल जवळजवळ 100-150 पक्ष्यांचं दर्शन होईल. आणि आज पक्षी बघणं, बर्ड वॉचिंग, हा एक मोठा छंद तयार झालेला आहे. त्याचे ग्रुप्स आहेत, भारतात आहेत, जगभरात आहेत. ती लोक ते बघण्यासाठी सावंतवाडीत येतील आणि निदान 2-4 दिवस राहतील. असंच पर्यटन विविध अंगाने वाढत जातं. नक्कीच सर, अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता हा. पण हे सगळं घडत असताना सरकारची भूमिका यावर काय असायला हवी असं आपल्याला वाटतं? मला तर वाटतं सर्वप्रथम की हे जे MTDC आहे, मगाशी आपण विषय चालू केलेला थोडा, निश्चितपणे त्यांनी काही ते रिसॉर्ट सुरू केले, पण ज्या गतीने हा पर्यटनाचा जो हॉटस्पॉट आहे याला ज्या उंचीवर न्यायला पाहिजे होतं ते अजिबात घडलेलं नाही. हे वास्तव आहे. मग एक उदाहरण, दुसरं मॉडेल घेऊया, कोकण रेल्वे. आता कोकण रेल्वे करायचं हे अगदी 50च्या दशकापासून चालू होतं कल्पना. आपण कोकण रेल्वेचे उद्घाटे प्राध्यापक मधु दंडवते, नाना दंडवतेंना मांडतो. त्यांनी त्याला लावून धरलं. पण त्याच वेळेला एक लक्षात घ्या, ते भारतीय रेलचा पार्ट म्हणून नाही, इंडियन रेल्वेचा पार्ट म्हणून जर करायला गेले असते तर अजूनही कोकण रेल्वे कदाचित पूर्ण झाली नसती. मग त्यांनी काय बनवलं? कोकण रेल्वे कॉर्पोरेशन बनवलं. आता हे म्हणजे काय, तर एवढा एक भाग ज्याला निधी वेगळा, ज्याचे प्रशासकीय यंत्रणा वेगळी, त्याचा डायरेक्ट कोकण इंडियन रेल्वेशी संबंध नाही. संबंध असणार, इट्स अ इंटिग्रल पार्ट ऑफ इंडियन रेल्वे, पण सेपरेट लीगल एंटिटी, सेपरेट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एंटिटी, प्रशासकीय एक वेगळी बाब, त्यांना स्वायत्तता दिली. आणि मग श्रीधरन सारखे एक फारच ज्यांनी मोठी कामगिरी बजावली. आणि जे खिल्ली उडत होती, खिल्ली कशी उडायची तुम्हाला कदाचित माहीत नसेल, तर त्या छोट्या छोट्या हॉटेलमध्ये अशा काड्यापेट्या ठेवल्या जायच्या, त्याला टिचकी मारली जायची आणि मालवणी भाषेत म्हटलं जायचं, इली इली दंडवतीची रेल्वे इली. हा अगदी जुना नाही, 25 वर्षापूर्वी उडवली जायची, 30 वर्ष. आज वास्तवात आपण बघतो 36-38 ट्रेन धडाडत धावतायत, AC ट्रेन आहेत. इथून दिल्ली असेल, तिरुवनंतपुरम असेल, कुठे कुठे आपण देशभरात पोहोचू. आता त्याचप्रमाणे KTDC का नाही बनवायचं, कोकण टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. मग त्याच्यात तुम्ही हे 5 जिल्हे घ्या, पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत. माझा आग्रह राहील रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी
या 2 जिल्ह्यांसाठी तुम्ही एक कोकण टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन बनवा. त्याच्यासाठी वेगळा निधी, वेगळी प्रशासकीय यंत्रणा, वेगळे सेक्रेटरी, IAS अधिकारी आणि त्याचप्रमाणे त्यांचा जो जामानिमा आणि निर्णय क्षमता आणि स्वायत्तता, ऑटोनॉमी हे द्या आणि बघा काय होतं. मग त्याला जर अलोकेट असेल निधी तर मग इतर इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा नुसतंच ती न्याहारी आणि कुठली योजना हेच आपण 30 वर्ष ऐकतोय, त्याचा फायदा झाला असेल पण बऱ्याच वेळेला चालू होतं आणि ते बंद पडतंय असं अनेक ठिकाणी दिसतं. 100तल्या 70 ठिकाणी ते चालू होऊन बंद पडलेलं आहे. मग ते का बंद होतं? प्रशिक्षणाची कुठे कमी आहे का? की माणसाने नुसता AC लावला आणि एक रूम बनवली आणि त्याचे 3,000 रुपये घेणार असे पर्यटक येत नाही. तो पर्यटक हा माणूस जो पैसे कमावलेला आहे तो येतो म्हणजे तो आपल्यापेक्षा हुशार आहे. नक्कीच हुशार आहे. त्याला कळतं काय सर्व्हिसेस आहेत, इथे चादरी कशा आहेत, टॉयलेट्स कशी आहेत, लिनन ज्याला म्हणतात ते किती स्वच्छ आहे, टॉवेल्स कसे आहेत. मूळ गोष्ट इथून सुरुवात होते. मग सर्व्हिस कशी आहे, नम्रता कशी आहे येणाऱ्या स्टाफची आणि फूड क्वालिटी आणि हायजीन असे जे फॅक्टर्स आहेत हे महत्त्वाचं आहे. पण आपण एक कायम लक्षात ठेवलं पाहिजे या पर्यटनाच्या दृष्टीने जर आपण वेगवेगळे मुद्दे फॅक्टर्स विचार केले तर 80% काम निसर्गाने करून ठेवलंय. इतके सुंदर समुद्र किनारे, इतकी वनश्री भरलेली, इतकी जैवविविधता, हे रान नाही वाढलंय. हा निसर्ग तयार व्हायला 2,500 वर्ष लागली आहेत. ह्याचं भान आपण ठेवायला पाहिजे. बरोबर. एवढी जैवविविधता, एवढं वाईल्ड लाईफ एनरिच्ड, पटेरी वाघ आहेत, इतके पटेरी वाघ, इतके गवे रेडे. आता हे बघण्यासाठी एक भारतातला जगातला मोठा वर्ग आहे. पण तो लगेच येईल का? नाही. त्यांच्यापर्यंत हे पोचलं पाहिजे की दिस इज अवेलेबल. मग हे जे आहे ते अगदीच अभयारण्य करा. म्हणजे ॲज अ पर्यावरणवादी मला वाटतं की हा अभयारण्य व्हावं. पण मग त्याचे पण काही समजा नकारात्मक आर्थिकदृष्ट्या लोकांच्या दृष्टीने होत असतील. अभयारण्य नाही पण त्याची पब्लिसिटी करा वाईल्ड लाईफ टुरिझमची. बरोबर. मग तसं जर KTDC असेल तर त्यांचे समुद्रकिनारी जसे रिसॉर्ट्स असतील तसे वाईल्ड लाईफ रिसॉर्ट्स असतील. एक सुरुवात तिथे झालेली देखील आपल्या भगवती मंदिर आहे ना मालवणला जाताना, कुठलं गाव? धामापूर. धामापूरमध्ये सुरुवात झाली, मग पुन्हा बंद पडलं ते सगळं. तसं वन खात्याचं टुरिझम फार मोठं फोफावू शकतं. आणि एकदा तिथे शासनाचं टुरिझम केंद्र आलं, प्रायव्हेट लोकांना, सामान्य त्या ग्रामस्थांना पण कॉन्फिडन्स तयार होतो. मग त्या ज्या काही योजना आहेत युवकांसाठी, मुद्रा योजना, अमुक योजना, आम्ही वाचत असतो, ऐकत असतो, किती लोकांपर्यंत त्या पोचतात माहिती नाही आहे. मग तिथे 10 लाखापर्यंत, 20 लाखापर्यंत, 30 लाखापर्यंत कर्ज द्या, त्यांना सपोर्ट द्या, त्यांना ट्रेनिंग द्या, काय बोलायचं काय नाही बोलायचं. आणि मग पर्यटनाचा बहार बघा केवढा येतो. लोकच हे पर्यटन उचलतात. पण जसं पालक लहान मुलांना मोठं करतात तसं राज्यकर्त्यांनी तिथल्या स्थानिक जनतेला कॉन्फिडन्स दिला पाहिजे, त्यांना निधी पुरवला पाहिजे, त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे. आणि जर ते फेल होत असतील, असं नाही की एकदा केलं की लगेच सक्सेस मिळतं, फेल होणार हो. फेल होत असतील तर सपोर्ट स्ट्रक्चर द्या, पण सतत लावून धरा आणि बघा पुढच्या 10 वर्षात काय होतं पर्यटनाचं. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हा. ज्याप्रमाणे महाराष्ट्र पर्यटन महामंडळ आहे त्याचप्रमाणे आता इथं कोकण पर्यटन महामंडळ जर झालं तर आपल्या कोकणच्या पर्यटनाला चालना मिळू शकते, अधिक वेग मिळू शकतो. तर तुम्ही वेळात वेळ काढलात, आमच्याशी संवाद साधलात आणि अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडलात. म्हणजे तो अगदी पर्यटनातून रोजगार वाढीसाठी केरळ मॉडेल जे आपण सांगितलात तसं जर इथं राबवलं तर आपलं रोजगारही वाढेल. आणि जर कोकण पर्यटन महामंडळ जर घडलं तर त्यातून पर्यटनाला अधिकची चालना मिळेल. या विषयावर आपण पुन्हा एकदा बोलणारच आहोत, चर्चा घडणारच आहोत, कारण हा विषय इथंच संपणारा नाही आहे. आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल ऑक्सिजन टुरिझम या माध्यमातून या विषयाला सुद्धा चालना देणार आहे, याचा पाठपुरावा देखील करणार आहे. तर धन्यवाद, आपण आमच्याशी संवाद साधला. धन्यवाद. मला एकच मिनिटं अजून द्या, थोडा वेळ वाढतो, महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या जिल्ह्यात अगदी सावंतवाडीपासून अनेक ठिकाणी पर्यटन महोत्सव होत असतात. एकदा ऑडिट असं घेतलं पाहिजे. सावंतवाडीत आज समजा 14 वर्ष पर्यटन, 15 वर्ष झाली पर्यटन महोत्सव कोरोना काळात नाही होऊ शकला. मग
अनेक कणकवलीत होत असतात, किनारपट्टीला होत असतात हो. आणि पतंग महोत्सव पतंग यासाठी. महोत्सव. पण पर्यटन महोत्सव या नावाने जे महोत्सव होतात त्यात आता सावंतवाडीतल्या पर्यटन महोत्सवात आजूबाजूच्या 10-12-15 गावातली लोक येतात, रंगारंग कार्यक्रम मनोरंजनाचे होतात, फूड फेस्टिवल होतो, इथपर्यंत होतं. पर्यटन महोत्सवाचा पर्यटनावर काय इम्पॅक्ट झाल्याचं ऑडिट नको करायला? मग सावंतवाडी पर्यटन महोत्सवाला जर प्रतिवर्षी कमीत कमी 1000 पर्यटक महाराष्ट्रातून किंवा पूर्ण देशातून आपण आणत असू, तर ते 1000 पर्यटक अजून 10,000 लोकांना सांगतील आणि तिथलं पर्यटन वाढेल. पर्यटन आणि अर्थव्यवस्था ह्याचा डायरेक्ट संबंध आहे. पर्यटन महोत्सव केला आणि तो राजकीय महोत्सवच झाला, कोणी केलाय त्यांना मतं मिळणार आणि मग चांगलं जेवण होतं आणि खाणं, हा पर्यटन महोत्सव नाही. मग त्याला वेगळं नाव द्या. पर्यटन महोत्सव कुठेही होऊ दे, कणकवलीत होऊ दे, देवगडमध्ये होऊ दे, वेंगुर्ल्यात होऊ दे, अशी एक अट पाहिजे. कमीत कमी 500, कमीत कमी 1000 पर्यटक त्या पर्यटन महोत्सवाला आहेत, तरच त्याचं नाव पर्यटन महोत्सव ठेवा. मग ते तिथे सावंतवाडीत किंवा वेंगुर्ल्यात किंवा कुडाळमध्ये किंवा कणकवलीत राहतीलच, आजूबाजूला पण राहतील. सावंतवाडी पर्यटन महोत्सवासाठी आलेली व्यक्ती आंबोलीत राहील आणि सकाळ ते संध्याकाळपर्यंत सावंतवाडीच्या पर्यटन महोत्सवात सहभाग घेईल, पुन्हा रात्री हॉटेलला जाईल, कदाचित कुडाळमध्ये राहील, कदाचित. मला काय म्हणायचं, येऊन ती लोक राहिली पाहिजेत आणि पर हेड त्यांनी त्या 2, 3, 4 दिवसात काय XYZ 10,000 रुपये पर हेड खर्च केले पाहिजेत, तर ही अर्थव्यवस्थेला मदत होते. आज आंबोलीत देखील पावसाळ्यात आपण बघतो प्रचंड पर्यटक येतात. किती पैसे त्यांना स्थानिक जनतेला, आता त्यांनी बिचारे ते स्टॉल काढलेत आणि भजी आणि बटाटे वडे आणि तेवढंच दिलं जातं त्या धबधब्याकडे. राहत का नाहीत पर्यटक? राहण्याच्या दृष्टीने आंबोलीत अजून काय करता येईल? मी खूप वर्ष ऐकलं प्रतिमहाबळेश्वर, ते राहत का नाहीत? मग ती राहण्यासाठी की या आणि इथे शुक्रवार शनिवार रविवार विकेंडला राहा आंबोलीत, मग आणि काय मजा आहे ती बघा. मग नुसतंच एक धबधबा नाही तर इतर पॉईंट्स आहेत, तर महादेवगड पॉईंट आहे, कावळेसाद आहे आणि हिरण्यकेशी आहे. प्रत्येक पर्यटनाची अशा दृष्टीने वाढ होणं गरजेचं आहे, हे एक. आणि सरते शेवटी मी एकच सांगतो, आपल्याकडे अनेक फळं आहेत, आंबा काजू ही फार प्रामुख्याची फळं आहेत, पण सिंधुदुर्गाचं जर असं फळ मला विचारलं तर आंबा आहे का, तर आंबा अनेक ठिकाणी होतो, चांगला होतो. आपला देवगड हापूस आहे तर रत्नागिरी हापूस आहे आणि मग अनेक ठिकाणी काजू देखील होतो. नारळ तर केरळची सत्ती आहे आणि पोफळी असेल काय, पण रतांब जी आहेत, सोलं, याच्यावर मात्र सिंधुदुर्गाचा हक्क आहे. सिंधुदुर्गाचं फ्रूट कुठलं असेल तर गार्सिनिया इंडिका हे सायंटिफिक नाव आहे, सोलं. मग हे प्रमोशन होणं गरजेचं. माझी अशी नम्र विनंती आहे सर्व छोट्या मोठ्या हॉटेल धारकाला की अगदी चहा भज्याचं जे दुकान असतं तिथे पण सोलकढी मिळाली पाहिजे. आणि येणाऱ्या पर्यटकांना आपणच सांगितलं पाहिजे थोडी सोलकढी तरी पिऊन बघा. म्हणजे आज सोलकढी या नावाने अगदी त्या पुण्यापासून मुंबईपर्यंत जे काही विकलं जातं गुलाबी पाणी, तर सिंधुदुर्गात आल्यावर प्रश्न शहरात विचारला गेला पाहिजे, तू सोलकढी पिया क्या उधर? आपल्या सोलकडीतलाच प्रमोट करणं. मग तुम्ही डॉक्टर असा, शिक्षक असा, प्राध्यापक असा, इंजिनियर असा, व्यापारी असा, सोलकढी हे आपलं मूळ आहे. कारण तेच 85% ही रतांब आणि त्याची झाडं ही आपल्या सिंधुदुर्गात आहेत, उरलेली रत्नागिरी आणि गोव्यात आहेत. धन्यवाद. फार महत्त्वाचे मुद्दे होते, अगदी रतांब्यापासून ते आपण म्हणू शकतो कोकण पर्यटन महामंडळ. तर या सगळ्या छोट्या छोट्या बाबींकडे आता सामान्यातल्या सामान्य कोकणवासियांनी लक्ष तर देणं गरजेचंच आहे, पण हे पर्यटन वाढवण्यासाठी आणि यातला ऑक्सिजन टुरिझम ही संकल्पना वाढवण्यासाठी सरकारनं सुद्धा प्रयत्न करणं आणि त्याला चालना देणं हे आताच्या काळाची गरज झालेली आहे. या विषयावर आम्ही तुमच्यापर्यंत अनेक मुद्दे घेऊन येणारच आहोत. ही चर्चा अशीच सुरू राहणार आहे. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह.
ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नवं मिशन.